कार्य असतात, मान्यवरांचं मान्यवरांना टिपावं लागतंय, तसेच ग्राउंडच्या बाहेर प्रेक्षक वर्ग असतो त्यांनाही टिपावं लागतंय, तसेच गोलंदाज असेल फलंदाज असेल तसेच झेल पकडणं आणि शत्रक्षणाने जर डाय मारली ते पुन्हा रिप्लेमध्ये दाखवणं खूप अशा जबाबदाऱ्या असतात. तर पुन्हा एकदा मी त्यांचं मात्र आभार माने आणि काय त्यांच्याकडनं क्लिअरिटी आपण पाहू शकाल या दुपारच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा मी या ओम साई दाथेचवाडे चषकामध्ये त्यांचं आभार माने. चालू सामना पाहतो मैदानाच्या आतमध्ये चिकणीवाडी मनाबा श्री ठाकूरवाडी फलंदाजी करतोय ते शिवंदवाडी फलंदाजी करतोय तो चिकणीची वाडी. जबरदस्त लेग साइड चेंडू फिरका होऊन दिलाय, चेंडू थांबणार नाही, चेंडू होईल फरार, आईल दमदार षटकार. डीजे जबरदस्त कामगिरी पाहू शकाल. अंकुश कुराडे एक असोसिएशन मान्यता पंच पाहू शकाल. पाहा पहिला षटकार आकाशाकडे बोट दाखवली आणि आता मात्र दोन्ही हात समांतर म्हणजे वाईट चेंडू एक धाव ऍड केली जाईल, धावफलक पुढे सरकेल 23 धावा. धावफलकावरती चांगली अशी सुरुवात. इथे धावा रोखायचे श्री ठाकूरवाडी टीमला. चांगला असा फटका, एकापेक्षा जास्त काही नसेल, मात्र एक धाव ऍड केली जाईल, धाव पलक पुढे सरकेल 24 धावा. धावफलकावरती लागले गेले षटक क्रमांक पाहता पाहता दुसरे संपले म्हणजे 12 चेंडूचा खेळ झालाय आणि येथे धावांचा विचार केला तर 24 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. डीजे मनाबा चिकणीची वाडी पहिल्या फेरीतला हा शेवटचा सामना. उंची जास्त लांबी कमी, येथे डबल चान्स होती मात्र येथे गमावले. येथे गोलंदाज थोडा नाराज होऊ शकेल, फटका मात्र चांगला होता आणि तेवढं क्षेत्ररक्षण मात्र चांगलं झालं होतं. डबल चान्स होती मात्र जमिनीला दान झालंय. जवळजवळ दोन झेल मात्र सोडल्या गेल्यात, एक मुकेश सलामीचा महावीर आणि आता दुसरा पाहतोय हरीचा मात्र झेल सोडला गेलाय. किंमत मोजावी लागेल पंचांकडे. अपील येथे मात्र ताणाक्षणे दक्ष अंकुश कुराडे मेन पंच पाहू शकाल आणि त्यांना मात्र जोड पंच होते ते गुरुनाथ उघडे मेन फ्रॉम चापेवाडी. मात्र लंच ब्रेक त्या जागी मात्र स्वतः पंच आयोजक आपण पाहू शकाल. भगवान गावंडा अनुभवी पंच येथे पुन्हा अफरातफरी. कॅचेस विन द मॅचेस असं नेहमी म्हटलं जातंय. धावांचा मात्र पाऊस पाडला जातोय चिकणीवाडी टीम कडनं. चांगली अशी फलंदाजी चालली मैदानाच्या आतमध्ये. धावफलक मात्र वारंवार सरसावला जातोय. नक्कीच येथे 50-55 धावांचा डोंगर रचला जाईल का. पहिल्या फेरीतला शेवटचा सामना. काही प्रेक्षक वर्ग म्हणतात का हा लो गट आहे. लो गट नाही, हा लय डेंजर गट आहे. काही सामने होतात रप आणि टप असे सामने होतात. आत्ताच्या अगोदरचा सामना पाहायला गेला जांभिवली मनाबा चेंदिरी चिंचवली. काय सामना मैदानाच्या आतमध्ये रंगला होता. 7 चेंडू आणि 7 धावांची गरज असताना तेथे मात्र सदा उर्फ रबाडा या मात्र गोलंदाजांनी मात्र चांगलाच मंत्र केला आणि सामना मात्र अखेर चंदेरी चिंचवली या संघाला विजय मिळवून दिला. पाहतोय षटक क्रमांक 3 मोहन गोलंदाज ट्रॅक वरती
10-12 पावलांचा रनात मीडियम फास्टवर जबरदस्त असा फटका चेंडू तांबेल का क्षेत्ररक्षणाला मात्र सलामी देऊन चेंडू जाईल सीमारेखा पार आईल दमदार षटकार। झालाय आणि 36 धावा धावपळकावरती लागल्या गेल्यात। जबरदस्त फलंदाजी पाहायला मिळते। शेवटचा षटक असेल। 36 धावा धावपळकावरती लागल्या गेल्यात। 10-15 धावा जर या षटका मागे आले तर नक्कीच 50 कंप्लीट होऊ शकेल आणि महागडं आव्हान ठरू शकेल। शेंदवाडी या संघाला विचार करावा लागेल। जशी फलंदाजी चालले तशी मात्र चिकनीवाडी टीम कडून धारदार गोलंदाज सुद्धा पाहिले गेलेत। पाहतोय आपण नंदू आंबीर, मुकेश असे चांगले चांगले खेळाडू चिकनीवाडी टीम मध्ये पाहू शकाल। अद्याप 2 मोहरे मात्र गमावले गेलेत। मुकेश असेल आणि जयेश असेल, चांगले असे मोहरे रे तंबूच्या आसऱ्याला गेले असेल, तरी मात्र येथे जयेश ने हरीश मात्र आपली पारी सांभाळून ठेवतात आणि 36 धावा धावपळकावरती लावल्या गेल्या। चांगली अशी कामगिरी पाहायला मिळते चिकनीवाडी टीम कडून। फॉर्म मध्ये हा संघ अद्याप पाहायला जातोय। गोरेगाव चषका मध्ये सुद्धा चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळाली होती, मात्र त्यावेळी नंदू आंबीर आणि मुकेश यांचं मात्र पहिल्या षटकामध्ये विकेट गेल्यामुळे मात्र कमी धावामध्ये मात्र तो सामना त्यांना गमवावा लागला। आणि इथे मात्र धावांचा पाऊस पडला गेलाय ओम साई दाथरीशिवाडी या आयोजनामध्ये। शेंदवाडी फाईट करते, मात्र इथे शेवटचा षटक असेल। गोलंदाज पाहू शकाल ट्रॅकवरती विष्णू, जबरदस्त सरळ रेषेमध्ये पटका खेळला गेलाय। वन बॉस चेंडू जाईल सीमारेखा पार आईल दमदार चौकार। धावपलक पुढे सरकेल 41 डीजे। थँक्यू डीजे। तर आमचा आवाज तुमच्यापर्यंत येईल तर मात्र नक्कीच कॉल स्वीकारायचा आहे। ओम साई वांगणी मणाबा चौधरवाडी, चौधरवाडी मणाबा लिमणेवाडी संघनायक असतील तर आपण रिपोर्टिंग करायचंय। टॉचविन साठी यायचंय लगेच। अद्याप पहिला कॉल आलाय, दुसरा कॉल मात्र शेवटचा असेल। चौधरवाडी मणाबा लिमणेवाडी दोन्ही संघांना विनंती असेल की आपण वेळेचं भान ठेवायचे, कारण आजचा विचार केला तर या स्पर्धेचा शेवटचा दिवस असेल। वेळ वाचवणं खूप गरजेचं असेल कारण आयोजकांना भरपूर काम असतात, फायनल खेळवायचे, एक्स्ट्रा 2 सामने परत त्यांचा काम वाढतोय, आयोजकांना भरपूर काम असतात, मान्यवरांचा सत्कार, बक्षीस समारंभ, इतर बक्षीस। तर यायचा हा दुसरा कॉल चौधरवाडी मनाबा लिमणेवाडी संघनायक। पहिल्या फेरीतला शेवटचा सामना सिळंदवाडी मनाबा चिकनीवाडी, अद्याप विचार केला तर हा शेवटचा षटक असेल। चांगली अशी धाव संख्या धावपळकावरती लावली गेले, मात्र 42 धावा धावपळकावरती लागल्या गेल्यात। आजचा विचार केला तर 42 अद्याप हा हायस्कोर मानला जाऊ शकेल का पहिल्या फेरीतला। पंचांचं सिग्नल येतंय, बघता बघता पाहता पाहता चौथं षटक संपतंय। धावसंख्या धावपळकावरती 42, येणारे 24 चेंडू आणि 43 धावांची गरज सिळंदवाडी या संघाला। चेंज द गेम कंपल्सरी चेसिंग असणार या स्पर्धेचा नियम आहे। स्पीडअप करायचंय चिकनीवाडी संघाने, क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय डीजे। तर या ओम साई दात्रीचवाडी या आयोजकांच्या वतीनं
आणि माझ्या वतीनं मात्र थोडे दिवस राहिलेत वर्ष ओलांडायला 2024 मात्र आज साल लागू होईल तर सर्व खेळाडूंना आणि संघांना आणि प्रेक्षक वर्गांना मात्र 2024 हा साल मात्र सुखद जाओ आनंदात जाओ ही मात्र ईश्वर प्रार्थना। येथे मात्र धावांचा पाऊस पडला गेलाय चिकणीवाडी या संघाकडून 42 धावांचा डोंगर रचला गेलाय 43 धावांची गरज असेल चांगली अशी सुरुवात केली फलंदाजी मात्र दमदार केली तर मात्र येथे क्षेत्ररक्षण करायचंय पाहू शकाल शेवटचा चेंडू मात्र नक्कीच आपल्याला रिजेक्ट देऊन जाईल सामना कोण जिंकतोय आणि कोण हरतोय पाहत प्रत्यक्ष पाहतोय आपण ओम साई दात्रीचवाडी हा चषक त्यांचा आभार मानावा लागेल दर वर्षी या मैदानावरती मात्र आयोजन केलं जाते आणि 2023 यामध्ये मात्र हा आयोजन आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळतंय जबरदस्त कामगिरी मैदान एक साफसुत्र खेळपट्टी एकदम मुलायम आणि गोल वर्तुळामध्ये हा मैदान पाहू शकाल रंगीबिरंगी असा सजवलेला हा मैदान पाहू शकाल म्हणून तर आम्ही नेहमी म्हणतोय ओम साई दात्रीची वाडी आयोजक असणं फार गरजेचं पुन्हा एकदा मी माझ्या वतीने त्यांचा आभार मानतोय। सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये रवाना करायचे 24 चेंडू असतील 24 चेंडू मध्ये 43 धावा मात्र बनवायच्या शून्यातला 43 धावा बनवल्या सलामीची जोडी रवाना करायची मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षण सज्ज झाले गोलंदाजी ट्रॅकवरती मुकेश मिडियम पास्टर गोलंदाज पाहू शकाल कर्णधार भूमिका मात्र नंदू आंबीर पाटील कॅमेरामॅनला विनंती असेल की चौधरवाडी आणि लिमणेवाडी यामध्ये नाणेफेक केली जाते सुरेश आणि आरेश चौधरवाडी टॉस जिंकतोय आणि फर्स्ट बॅटिंग फर्स्ट बॉलिंग निर्णय घेतलाय मात्र रणनीती काय असेल ते पाहायला असेल पहिल्या फेरीतला हा शेवटचा सामना मात्र एक इनिंग झाले चिकणीची वाडी या संघाची 43 धावांचा लक्ष ठेवलाय 43 धावा येथे बनवल्या गेल्या तर सामना मात्र जिंकू शकेल शिवंदवाडी आणि आताच नाणेफेक झाली सेकंड राऊंडचे चौधरवाडी आणि लिमणेवाडी या दोन संघामध्ये मुकेश इंदोळा गोलंदाज असतील चिकणीवाडी संघाकडून 20-25 पावलांचा रणात येथे जशास तस उत्तर पाहायला मिळेल का मैदानाच्या आतमध्ये जबरदस्त येथे स्वतःच्या गोलंदाजीवरती येथे एक मोहरा टिपला जातो पहिल्या चेंडूवरती पहिला हादरा टू प्लेअर कोण हरेश डीजे थँक्यू डीजे येथे मात्र दबाव प्रेशर पाहायला मिळतोय मुकेश हिंदोळा मात्र गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल पहिला मोहरा मात्र टिपण्यात यश आले पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवतोय चांगली अशी सुरुवात जशी सुरुवात फलंदाजीला झाली होती तशी सुरुवात मात्र गोलंदाजीला झाली मुकेश कडनं चांगलं असं जाळं टाकलं गेलंय शिवंदवाडी या संघासाठी आणि या जाळ्यात मात्र एक मासा अडकवला गेलाय सलामीची जोडी मात्र फोडण्यात यश आलं या मुकेशला जोपर्यंत शेवटचा चेंडू मात्र खेळपट्टीवरती टाकला जात नाही तोपर्यंत मात्र पंच रिजेक्ट करू शकत नाही की सामना जिंकला कोण हरला कोण येथे पाहतो पहिल्या फेरीतला शेवटचा सामना शिवंदवाडी म्हणावा चिकणीची वाडी अलक्यात आणि पोष केलाय चेंडूला फलंदाजाला माहिती आहे की पहिला मात्र गडी बाद झालाय तर येथे मात्र अलक्यात आणि चेंडू खेळून काढणं गरजेचं आहे आणि चांगला असा विचार खातं मात्र खोललं गेलं एक धावेने शिवंदवाडी या संघाकडनं पंचांचं बोट आकाशाकडे अंकुश कुराडे म्हणतील फलंदाज बाद
वाडी या संघावरती येथे एखादा फलंदाज मैदानावरती मात्र खेळी दाखवेल का, षटकार चौकारांचा पाऊस पाडेल का? अद्याप दबाव पेशर पाहू शकाल, षटक क्रमांक पहिलं मुकेश पाहू शकाल, दोन विकेट मात्र घेण्यात यश आलं या गोलंदाजाला। अद्याप विचार केला तर पॉवर प्लेच्या बाहेर मात्र चेंडू पाहायला मिळालेला नाही शेंदवाडी या संघाकडून। जोपर्यंत मुकेश मात्र गोलंदाजी करतो तोपर्यंत मात्र सिंगल डबलला प्राधान्य देऊन येते, मात्र धावफलक पुढे सरसवला जातो, दोन धावा धावफलकावरती लावल्या गेल्या। फुलटा चेंडू होता, चांगला असा शतरक्षण, येथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, चांगला असं शतरक्षण पाहायला मिळतंय। बघा सुरुवात कशी असावी अशी, शतरक्षण तेवढं चांगलं पाहायला मिळतंय, तसेच फलंदाजी सुद्धा चांगली पाहायला मिळाली चिकणीवाडी संघाकडून। नक्कीच कानावरती आलंय आमचं की चिकणी येथे सुद्धा मोठं आयोजन पाहायला मिळेल यामध्ये शंका नाही। षटक क्रमांक पहिले संपतोय, दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या धावफलकावरती तीन धावा डीजे। समीकरण देतोय 18 चेंडू आणि 40 धावांची गरज शिवणवाडी या संघासाठी, मात्र 18 चेंडू असतील आणि 40 धावांची गरज, तीन धावा धापलकावरती लावल्या गेल्यात। शून्यातनं 43 धावांचा पाठलाग करत असताना शिवणवाडी हा संघ मात्र अद्याप तीन धावांवरती रोखून ठेवलाय, सात चेंडूचा खेळ झालाय आणि चांगले दोन मोहरे मात्र गमावले गेलेत। फाटका साधलाय, मधुर आवाज काढलाय, चेंडू गुदगुल्या करत जातोय, येथे मात्र शतरक्षण झालंय, दुसरा धावेचा प्रयत्न, येथे एकापेक्षा जास्त काही नसेल, आळू का होईना, मात्र धावपलक पुढे सरकेल, चार धावा धावपलकावरती लागले गेलेत। अनिलला पाहतोय गोलंदाजी ट्रॅक वरती, पंचांच्या डावे बाजूने गोलंदाजी केली जाते, अंकुश कुराडे मेन पंच आणि भगवान गावंडा मात्र नॉन स्ट्राइक ला पंच असतील। जबरदस्त फटका सजवला, येथे शतरक्षण आहे, राजेंद्र त्या ठिकाणी होते मात्र चुका नसतील, चांगली अशी कामगिरी पाहतोय, चांगला असं शतरक्षण पाहायला मिळतोय राजेंद्र या खेळाडूकडनं। दूरवरचा अंतर कापून आला होता मात्र नक्की चौकार होता, दोन धावा आपल्या संघासाठी वाचवल्या गेल्यात। त्यांना माहिती आहे एक एक धाव किती मोलाची आणि किमतीची असते या मैदानाच्या वरती। भरून पुरून उरला एकमेव खेळ तो क्रिकेट खेळ, साता समुद्राच्या पलीकडे गेलेला हा खेळ आपण पाहतोय। जबरदस्त शतरक्षण, येथे थोडीशी बांबळ, पुन्हा मात्र राजेंद्र, ओ जबरदस्त शतरक्षण, पुन्हा दोन धावा आपल्या टीम साठी वाचवले गेल्यात। चांगले असे शतरक्षण राजेंद्र यांच्या, राजेंद्र मांगे यांच्याकडनं पाहायला मिळते। तीन धावा घेण्यात यश आलंय, मात्र येथे एक धाव नक्कीच आपल्या टीम साठी वाचवली गेली, दूरवरचा अंतर कापून, ओ नक्कीच खूप बाहेर चेंडू, अनिल पंच वळतील, सिग्नल देतील, मात्र वाईट चेंडू, खराब चेंडू, एक धाव ऍड केली जाईल, धावफलक पुढे सरकेल, दुहेरी अंकामध्ये मात्र धावफलक येऊन ठोपलंय, दहा धावा धावफलकावरती लागले गेलेत। ब्रदर स्पोर्ट लाईव्ह चिखलोली ठाकूरपाडा, चांगली अशी क्लिअरिटी, फरते क्षण मात्र जबरदस्त टिपला जातोय,
आभार मानते ओम साई दात्रीची वाडी या आयोजनामध्ये आणि माझ्या वतीने, मात्र चुकीचा कॉल आला तर नक्कीच माफी असावी। जोमा पारदी मॅन फ्रॉम चिंचवली, थोडं का होईना मात्र येथे आयोजकांना आणि आमचे लाडके आवडते मनोज योगडे यांना मी हातभार लावतोय आणि का लावू नये मात्र एवढं दमदार आयोजन आपण पाहतोय ओम साई दात्रीची वाडी। खरोखर कौतुक करावं लागेल, आभार मानावं लागेल। पहिल्या फेरीतला शेवटचा सामना आज सेकंड राऊंडला थोड्या वेळात सुरुवात होईल। सौंदरवाडी आणि निमणीची वाडी या दोन्ही संघाने तयारीत राहायचे, तयारीत नाही तर कॉल येतोय। आपण कॉमेंट्री बॉक्सच्या साईटला येऊन थांबायचे, कारण आज वेळ कमी आहे, वेळेचे भान ठेवायचं, वेळ आपल्याला वाचवायचे, जास्तीत जास्त षटक खेळण्यात मिळावी तर आपल्याला मात्र प्रयत्न करावे लागतील, वेळ वाचवावी लागेल। ताबडतोब दोन्ही संघांनी मात्र कॉमेंट्री बॉक्सच्या साईटला येऊन थांबायचे। हा संघ मैदानाच्या बाहेर येता येता आपण एंटर व्हायचे मैदानाच्या आतमध्ये, जेणेकरून आपल्याला वेळ वाचवता येईल। जबरदस्त फटका क्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न येते, चुका नसतील फलंदाज होईल बाद। जास्त टीम मीटिंग नको, पंचांना कॉल आहे। अंकुश कुरवाडे एक नामांकित आणि गुणवंत असे पंच, दोन्ही संघांना मात्र योग्य डिसिजन, तसेच त्यांना पंच जोडले गेले होते ते सकाळच्या सत्रापासून। गुरुनाथ उघडे मॅन फ्रॉम चापेवाडी, धावसंख्या धावफलकावरती 12 चेंडूचा खेळ झालाय आणि 12 दावा धावफलकावरती लागल्या गेल्यात। विचार केला तर चेंडू मागे मात्र धाव घेतली गेली सिंगल, 12 चेंडू आणि 12 धावा समीकरण येऊन ठोपले। आता खरं तो सामना रंगेल मैदानाच्या आतमध्ये, 12 चेंडू आणि धावांची गरज आहे ती। येथे मात्र बीसीसी संघाकडून एक अष्टपैलू खेळाडू, एक धारदार आणि वेगवान गोलंदाज ज्यांची नेहमी ओळख आणि चर्चा होती, तेच ते हरी वारघडा यांचं सुद्धा आगमन झालंय। या खेळावरती खूप प्रेम करणारे आणि खूप आवड असणारे हरी वारघडा यांचं सुद्धा आगमन झालंय। चिंधरी चिंचवलीचा संघाबरोबर मात्र येथे ते दाखल झालेत, त्यांना या खेळाची खूप आवड आहे, त्यांचे मी आभार मानेन। एक अष्टपैलू खेळाडू, गोलंदाज आणि फलंदाज आणि क्षेत्ररक्षण मध्ये असा माहेर असलेला हा खेळाडू मात्र आपण पाहू शकाल, हरी वारघडा मॅन फ्रॉम चिंचवली। येथे पहिल्या फेरीतला शेवटचा सामना, जवळजवळ सामना टन होतोय का अद्याप सांगता येत नाही, काही घडू शकेल। कधी कधी असं होते 12 चेंडू वरती 30-35 धावा सुद्धा कुठून काढल्या जातात आणि कधी कधी असंही होते की 12 चेंडू असले आणि 7-7 धावा सुद्धा होत नाही, हे सुद्धा पाहिले गेले। भरून पुरून उरलाय खेळ, तो एकमेव खेळ क्रिकेट खेळ। साई अगान मात्र एक लक्ष देऊन हा सामना पाहतायत, खूप या खेळावरती प्रेम, अगान वाडीचे असतील ते साई अगान। येथे बॅट चेन्स, मात्र येथे आता मंत्र वाचू शकेल का, बॅट चेन्स करण्यात तर आलंय फलंदाजाची मागणी आणि येथे मात्र आयोजक स्वतः रवाना झालेत मैदानाच्या आतमध्ये। येथे मात्र आता सिंगल डबल नकोय, इथून जर पुण्याला जायचं असेल तर रिक्षा टॅक्सी नको, हेलिकॉप्टर मात्र उडवावा लागेल आणि हा हेलिकॉप्टर उडवेल का हा फलंदाज, स्ट्राईकला फलंदाज पाहू शकाल संजय, संजयच्या कांद्यावरती जबाबदारी आहे। इथे मात्र ग्राउंड शॉट खेळला गेलाय, मुकेश असतील चुका नसतील डायरेक्ट थ्रो, जबरदस्त बिटवीन द रनिंग। येथे मात्र दोन धावा नक्कीच ऍड केल्या जातील, धावपळ पुढे सरकेल 15 धावा।
खूप मोठा पल्ला मात्र येथे गाठायचा, येथे चेंडू असतील कमी आणि धावा जास्त असतील, 43 धावांचा पाठलाग करायचा आहे. अद्याप धावा धावफलकावरती 15 लागल्यात, उंची जास्त लांबी कमी, क्षेत्ररक्षण जज करतो, जितेंद्र मांगे चुका नसतील येथे फलंदाज होईल बाद. तिसरा आदरा शेंदवाडी या संघाला, धावसंख्या धावफलकावरती 15 डीजे. स्वतःच्या ताकदीवरती गोलंदाजी केली जाते आणि येथे मात्र एक मोहरा टिपण्यात मात्र हरीशला यश आलंय. नक्कीच युट्यूबच्या माध्यमातून चिकनी वाडीचे प्रेक्षक वर्ग मात्र जोडले गेले असतील, त्यांचे मी आभार मानतोय आयोजकांच्या वतीनं. आणि जितेंद्र मांगे यांनी काय झेल पकडलाय, वाव जबरदस्त झेल, काय क्षेत्ररक्षण पाहतोय, विचार केला रनात का असावा तर तो यासाठी असावा. जितेंद्र मांगेला पाहू शकाल जवळजवळ आपल्या संघासाठी. नक्कीच 7-8 धावा वाचवण्यात मात्र यश आलंय त्यांना. सामना जवळजवळ टर्न होतोय, तिसरा षटक मैदानाच्या आतमध्ये चालू आणि येथे मात्र चौकार षटकारांना बंदी घालण्यात आले. सिंगलला डबलला प्राधान्य दिले जाते. बघता बघता षटक क्रमांक 3 संपतोय. धावसंख्या धावफलकावरती 17 धावा आणि नक्की 17 खतरा शेंदवाडी या संघाला मिळेल का पाहायला मिळेल. बरसात करावी लागेल, शेवटचे 6 चेंडू असतील. सहा चेंडू आणि 26 धावांची गरज असेल, षटकारांची बरसात करावी लागेल. येथे एखादा फलंदाज मैदानाच्या मध्ये वादळ ठोकेल का आपल्या टीम साठी. मात्र गोलंदाज कोण असेल पाहू शकाल अद्याप गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज मात्र वापरला गेला नाही. 6 चेंडू आणि 26 धावा, कधी कधी असे घडते 6 चेंडू मागे 30-35-20-25-28 धावा सुद्धा बनवल्या जातात. असे बरेचसे सामने पाहिले गेलेत आणि कधी कधी 6 चेंडू आणि 3-4-5 या धावा सुद्धा रोखल्या जातात असे सामने पाहिले गेलेत. एकदम आणि श्वास कोंडवणारी अशी सामने बरेचसे पाहिले गेले. तर येथे काय घडेल काय बिघडेले मात्र पाहणं गरजेचं असेल. सामना आहे चिकनी वाडी मनाबा शेंदवाडी, 6 चेंडू आणि 26 धावांची गरज. यस पंच वळतील, दबाव पेशेर, पहिला चेंडू खराब येतोय, एक धाव ऍड केली जाईल. 18 धावा धावफलकावरती, 6 चेंडू आणि 25 धावांची गरज. जबरदस्त फटका येथे मात्र गॅप सिलेक्शन, मिड विकेटला हा चेंडू ट्रॅव्हल झालाय. 2 धावा मात्र येथे घेण्यात यश आले. धावफलक पुढे सरकेल, 20 धावा धावफलकावरती, 24-5 चेंडू आणि 23 धावांची गरज. 2 चेंडू मात्र निर्णायक असतील, मोठे फटके येणे गरजेचं. येथे सिंगल डबलने काही होणार नाही, चिकनीवाडी या संघाला काही फरक पडणार नाही हे मात्र नक्कीच ठाऊक आहे. चांगली अशी गोलंदाजी म्हटलं होतं, जशी तिखट फलंदाजी पाहायला मिळाली तशीच थोडी तिखट गोलंदाजी सुद्धा पाहायला मिळाली चिकनीवाडी या टीम कडनं. येथे पाहतोय मोठे फटके खेळण्यापासून मात्र शेंदवाडी या संघाला वंचित ठेवलं. चांगले चांगले फलंदाज मैदानाच्या बाहेर काढले गेले. पहिला गोलंदाज पाहिला मुकेश हिंदोला, दुसरा गोलंदाज अनिल. अनिलला मात्र यश आलं नाही, मात्र धाव मात्र रोखून ठेवण्यात यश आलं होतं. आणि तिसरा गोलंदाज वापर केला तो हरेश, हरेशने जवळजवळ 2 विकेट काढले. आणि चौथा गोलंदाज पाहतोय चेतन, चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळाली या चारही गोलंदाजांमधून. अद्याप षटक क्रमांक 14 चालू मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र विचार केला तर आशा आणि निराशा पाहायला मिळतील, कारण 3 चेंडू आणि 22 धावांची गरज. उशिरा का होईना मला वाटलं, इथे मोठा फटका येतोय मात्र त्या ठिकाणी मुकेश
जेल टिपला गेलाय 8 विकेट येतेस ऑल आउट करण्याची संधी पाहतोय आपण चिकणीवाडी टीम कडून। इथे जर ऑल आउट हा संघ झाला तर पहिला संघ या आयोजनामध्ये मात्र सुपर हिरो म्हणून मानला जाईल जो ऑल आउट टीम काढणारा चिकणीवाडी हा संघ असेल का पाहायला मिळेल। अद्याप 8 विकेट घेण्यात मात्र यश आलं इथे, मात्र हा 9 विकेट नक्कीच जमिनीला दान झालाय। आता मात्र विचार केला तर अपचिरता मात्र शिल्लक एक चेंडू आणि 21 धावांची गरज। दोन्ही संघांना विनंती चौधरवाडी म्हणावा निमनेवाडी सॉरी काय कान असं मात्र आव्हा झाला आपल्यापर्यंत तयारीत राहायचंय आज वेळ वाचवायचे आपल्याला। जसा सामना आपण प्रत्यक्ष पाहतोय तसं आपण गार धुवून जातोय तर आगळे वेगळे शब्द पडणं कॉमेंट्री मध्ये मात्र गरजेचं, तर आपल्याला थोडं मात्र इकडे तिकडे फिरकी मारायला मी ते शत्रक्षण ज्यानीच घेतले त्यांनी लगेच रवाना मैदानाच्या आतमध्ये व्हायचंय। 18 चेंडूचा हा खेळ असेल नक्कीच। येथे मात्र विनंती करेन मनोज उघडे मॅन फ्रॉम बनवले ज्यांचा आपण सकाळपासून आवाज ऐकला ते मात्र नक्कीच कॉमेंट्री बॉक्सला जोडले जातील, कारण विचार केला तर आता सेकंड राऊंडच्या सामन्याला सुरुवात होत आहे आणि हे सामने 3 षटकांचे असतील। मॅन ऑफ द मॅच कोण हिरो असेल चिकणीवाडी या संघामधून पाहायला मिळेल, मात्र तो चित्र या युट्यूबच्या माध्यमातून कॅमेरामॅन मात्र नक्कीच टिपला जाईल पाहू शकाल कोण असेल तो मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरतो सचिन यायचे सचिन सचिन यायचे तर भगवान इंदोळे यांच्या शुभास्ते मॅन ऑफ द मॅच दिली जाते सचिनला। मॅन ऑफ द मॅच म्हटलं की त्यावर लक्ष न ठेवता वस्तू काय आहे काय नाही हे न बघता मात्र मॅन ऑफ द मॅच मिळते हे फार महत्वाचं ठरते त्या खेळाडूचा गौरव आणि गुणवत्ता आणि कौशल्य मात्र वाढलं जाते। येथे चिकणीवाडी टीम कडून मॅन ऑफ द मॅच घेताना आपण पाहतोय सचिन